वेलकम टू रश्मीज रसोई। आज मी तुम्हाला खास सिंधी लोकांच्या आवडीचं असं दाल पकवानची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। दाल पकवानसाठी दाल बनवण्यासाठी आपण ही चणा डाळ आहे ही भिजत घातलेली मी 2 तास तरी म्हणजे गरम पाण्यातच भिजत घातलेली, कारण का ही डाळ हे बघा अशी पूर्णपणे भिजायला हवी, म्हणजे नखानी तोडली तर तुटली जाईल अशी। आता ही डाळ आपण एका कुकरच्या भांड्यात काढून घेणार आहोत। नंतर या डाळीमध्ये हळद घालणार आहोत। अर्धा चमचा तरी हळद घेतली आहे। चवीप्रमाणे मीठ, एक 5 ते 6 काळी मिरी घेतली आहेत। 2 हिरव्या मिरच्या असे तुकडे करून घेतले आहेत, ते ॲड करूया। डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। नंतर ह्याच्यात अगदी चमचाभरच तेल घालणार आहोत। आता ह्या डाळीला आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। फक्त लक्षात ठेवा एकदम स्मॅश करायची नाही, पण पूर्णपणे ही डाळ शिजली हवी। डाळ आपली कुकरला शिजेपर्यंत आता पकवान बनवण्यासाठी आपण 1 वाटी मैदा घेतला आहे। 1 टेबलस्पून आपण अगदी बारीक रवा यूज करणार आहोत। 1 चमचा तेल, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरं वापरणार आहोत। पकवान बनवण्यासाठी आपण या बोलमध्ये 1 वाटी मैदा घेतोय। नंतर 1 टेबलस्पून एवढा बारीक रवा घातला का पकवान छान क्रिस्पी बनतात। चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा ओवा घेणार आहोत। ओवा थोडासा हाताने आहे ना असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे खूप छान टेस्ट येते। अर्धा चमचा जिरं, आपण ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढं तेल वापरणार आहोत। तेलाचं प्रमाण मी तुम्हाला सांगते आता ह्याचा गोळा तयार केला का। हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण। कधी कधी आपल्या मैद्यावर पण डिपेंड असतं, पण 1 टेबलस्पून तेल पुरेसं होतं 1 कप मैद्याला। व्यवस्थित ह्याला न चोळून घ्यायचं हे बघा अगदी व्यवस्थित आपण तेल पिठाला चोळून घेतलं। ह्याचा असा लाडू बनायला हवा, पण लक्षात ठेवा खूप जास्त पण तेल वापरायचं नाही। 1 कप मैद्यासाठी 1 टेबलस्पून तेल एवढं पुरेसं आहे, म्हणजे हा लाडू केला ना का अगदी इझिली फुटला पण जायला हवा। आता ह्याच्यात पाणी ॲड करून चपातीसारखं आपण पीठ भिजवून घेणार आहोत। हे बघा पिठाचा छानसा गोळा तयार करून घेतलाय। आता ह्याला तेलानी ग्रीस करून घेऊया। अगदी छोटा पोहे खायचा चमचा असतो ना तेवढंच तेल घेतलंय मी। आणि हे पीठ आता 10 मिनिटाकरता थोडं रेस्ट करायला ठेवूया, म्हणजे ह्यातला जो रवा आहे ना तो देखील फुलला जाईल। आणि हे पीठ मळण्याकरता ना हे बघा जवळपास अर्धा ग्लास पाणी मी यूज केलं आहे। आता हे पीठ आपण झाकून ठेवूया। पीठ आपलं मुरेपर्यंत आपण दाल पकवानसाठी लागणारी आंबट, तिखट, गोड अशी चटणी बनवून घेणार आहोत। चटणी बनवण्याकरता आपण मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिना, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, नंतर गूळ घेतला आहे 2 चमचे, 1 चमचा चिंच, 4 लसणाच्या पाकळ्या ह्या थोड्या मोठ्या साईजच्या आहेत, 1 इंच एवढा आल्याचा तुकडा, चवीप्रमाणे मीठ आणि जिरं वापरणार आहोत। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सीमध्ये फिरवून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये आहे ना चमचाभर तेल घालणार आहोत, म्हणजे ही चटणी आहे ना काळी पडत नाही। हे बघा सुंदर अशी आपली पुदिन्याची आंबट, तिखट, गोड चटणी तयार झाली। ह्या वाटीमध्ये मी काढून घेते आणि तुम्ही बघू शकता ह्याचा कलर किती सुंदर हिरवागार आलाय।
चटणी बनवेपर्यंत 10 ते 15 मिनिटं झालेत. आपण पीठ बघून घेऊया. हे बघा, पीठ पण छान सेट झालं आहे. म्हणजे रवा घातल्यामुळे खूप घट्ट नाही, म्हणजे अगोदर जरी आपल्याला पातळ वाटत होतं तरी पण आता बघा रवा तो फुलला गेलाय आणि पिठाची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित झाली आहे. आता त्याला मळून घेते मी एकदम असं मऊसूत होईपर्यंत. पीठ देखील व्यवस्थित मळून झालं आहे. पुरीपेक्षा थोडे मोठे असतात हे पक्वान, त्यामुळे ह्याचे हे बघा पुरीपेक्षा मोठा असा पिठाचा पेढा करून घ्यायचा आहे आपल्याला. असे मी हे पेढे बनवून घेते. एक वाटी मैद्याचे हे बघा 8 आपले पक्वान तयार होणार आहेत. आता हे लाटून घेऊया आपण. लाटण्याकरता अगदी थोडासा मैदा मी स्प्रिंकल करते आणि छान ह्याची पातळ पुरी लाटून घ्यायची आपल्याला. हे बघा, छानशी पातळ अशी ही पुरी लाटून घेतली. आता फोकनीनं ह्याला थोडं आपण असं पोक करून घेणार आहोत, म्हणजे ना ही आपला पक्वान आहे ना हा एकदम फुगणार नाही. ह्याला असं मी पोक करून घेते. एका बाजूला तेल देखील गरम झालं आहे. आता लगेचच हा पक्वान तळायला घेऊया आपण. आणि हे बघा, मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवते. अगदी पातळ पुरी अशी ही लाटून घेतली आहे. चला आता ही पुरी आपण किंवा हा पक्वान तळून घेऊया. तेल गरम झालंय का चेक करून घेऊया. अगदी थोडंसं पीठ मी घालते. हे बघा, पीठ घातल्याबरोबर लगेचच वरती आलंय. आता हा पक्वान आपण सोडणार आहोत. तेलामध्ये सोडला का लगेच ह्याला हात लावायचा नाही, ह्याला असंच आपण होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे, म्हणजे छान क्रिस्पी होईल. हे थोडे थोडे तुम्ही बघू शकता कसे असे फुगे आलेत ह्या पक्वानला. हे असे आले ना का छान क्रिस्पी बनतो, म्हणजे एकदम कुरकुरीत पण नाही आणि क्रिस्पी पण. एक बाजू त्याची होऊ द्यायची आहे, नंतरच हा आपण पलटवणार आहोत. 1 मिनिटभर झालाय मीडियम फ्लेमवर हा पक्वान आपण तळत ठेवलेला. आणि हे बघा, तुम्ही साईडनी बघू शकता का थोडा थोडा खालना असा लाईट ब्राऊन कलरचा होत आलाय. आता ह्याला आपण पलटून घेणार आहोत. हे बघा, सुंदर असा जसा कलर आपल्याला हवा तसाच हा कलर झाला. आता मागची बाजू देखील आणखीन मिनिटभरासाठी आपण अशीच फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, आणखीन मिनिटभर झालाय. आता मी गॅसची फ्लेम हाय करते. आता हाय फ्लेमवर ह्याला थोडंसं आपण उलट पालट करून तळून घेऊया, म्हणजे ना तो जास्त ऑइली होणार नाही. तुम्ही बघू शकता मागच्या साईडनी पण अगदी व्यवस्थित तयार झालाय. आता व्यवस्थित ह्याचं तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. गरम असतानाच जास्त करून तेल निथळून घ्यायचं, म्हणजे तेल व्यवस्थित निथळलं जातं. आता या स्टेनरमध्ये मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने उरलेले पक्वान देखील आपण फ्राय करून घेणार आहोत. हा बघा, दुसरा पक्वान देखील आपला तयार झाला आहे. आणि पहिला पक्वान आहे तो एका प्लेटमध्ये काढणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आणि टेक्स्चर आला आहे. आता हा एका प्लेटमध्ये ठेवते आणि हा पक्वान स्टेनरमध्ये ठेवणार आहोत. आणि अशाच पद्धतीने एक एक करून सर्व पक्वान आपण तळून घेऊया. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पक्वान आपले हे फ्राय करून झालेत. हे बघा, अगदी सुरेख गोल्डन रंग असा आला आहे ह्याला आणि थोडेही ऑइली झालेत नाही. तुम्ही बघू शकता हे बघा, अगदी व्यवस्थित जसे बाजारात मिळतात तसेच हे पक्वान तयार झालेत.
आता शिजलेल्या डाळीला थोडा तडका देणार आहोत। सर्व पक्वान तयार करेपर्यंत कुकर देखील आपला गार झाला आहे। आता डाळ दाखवते मी तुम्हाला। हे बघा, अगदी व्यवस्थित जशी आपल्याला हवी डाळ अख्खीच्या अख्खी पण राहिली, पण हे बघा हाताने स्मॅश होईल अशी शिजली गेली आहे। आता ही एका पॅन मध्ये मी काढून घेते। हे बघा, ह्या पॅन मध्ये मी ही डाळ काढून घेते आणि ह्याच्यामध्ये ना थोडं गरम पाणी आपण घालणार आहोत। आता व्यवस्थित डाळीला ना उकळी काढायची आहे आणि अशी मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ही डाळ अर्धी थोडी स्मॅश झालेली हवी आणि बाकीची डाळ अख्खीच राहील, म्हणजे घट्टपणा येईल अशी ठेवायची आहे। म्हणून उकळी काढून घेऊया आणि बाजूला त्याच्या फोडणीची तयारी करणार आहोत। तुम्ही बघू शकता डाळीला छान उकळी आली। उकळी आल्याबरोबर हे बघा अख्खी डाळ तर आहेच, पण डाळीला घट्टपणा देखील आला आहे। आता ह्याला एक छानसा आपण तडका देणार आहोत। त्यासाठी साईडला मी तडका पॅन गरम करत ठेवलाय, त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत आपण। तेल पण छान गरम झालं आहे। हे बघा, ह्याच्यामध्ये हिंग घालूया। नंतर 2 चमचे आलं अगदी बारीक चिरून घेतलं आहे। सुकी लाल मिरची, जिरं, अगदी थोडीशीच हळद, कारण का डाळ शिजवताना आपण हळद घातली होती, लाल मिरची पावडर, नंतर ही धणा, जिरा, बडीशेप आणि मेथी पूड आहे। आता व्यवस्थित ही फोडणी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे। मिक्स करून झाली का आता ह्या फोडणीचा तडका देऊया आपण डाळीला। आता ही फोडणी आपण ह्या डाळीवर ओतणार आहोत। हे बघा, थोडीशी डाळ ह्या फोडणीच्या भांड्यात घेते, अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण। तुम्ही बघू शकता जसं दुकानात मिळते सेम तशीच आपली ही डाळ तयार झाली आहे। आता ह्या स्टेजला ह्या डाळीमध्ये आपण आमचूर पावडर ॲड करूया। अर्धा चमचा एवढी आमचूर पावडर घेतली आहे। थोडंसं उकळी काढून घेणार आहोत आणि दाल पकवान बरोबर लागणारी ही आपली डाळ तयार झाली आहे। आता ही तयार झालेली डाळ आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर अशी चेंबूरच्या मिठाईच्या सत्तूच्या दुकानात जशी मिळते दाल पकवान, सेम त्याच पद्धतीची ही दाल पकवान आपली तयार झाली आहे। तयार झालेला दाल पकवान मी ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते। तुम्ही बघितलंच असेल का अगदी घरातलेच इन्ग्रेडियंट्स यूज करून किती सुंदर अशी आपली ही दाल पकवान रेडी झाली आहे। आता ह्याच्यावर आपण थोडासा कांदा आहे तो गार्निश करून घेऊया, थोडीशी कोथिंबीर आणि आल्याच्या पण लांबड्या स्लाइस आपण ह्याच्यावर ॲड करणार आहोत, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते। तुम्हाला पण जर मी बनवलेला दाल पकवानची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हे दाल पकवान घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे दाल पकवान कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या दाल पकवानचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।